मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रूप किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. ओळख आहे ना आमची पण आहे, पण कसं आहे ना, आम्हाला जाहिरात करायची सवय नाही. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. जय शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्याच्या यूट्यूब चॅनलचा प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्ट व्हिडिओ सोबत आजचा व्हिडिओ आपला फुल कडक ॲटिट्यूड राडा स्टेट आपण घेऊन आलेला. त्यासोबत तुम्ही व्हिडिओ जरूर स्टार्टिंगला बघितला असेल. तशा प्रकारे इन्स्टा ट्रेंडिंग आपण स्टेट सेटिंग ॲटिट्यूडचा केलेला आहे. त्यासोबत व्हिडिओ जरूर तुम्ही स्टार्टिंगला बघितला असेल. तशा प्रकारे फुल कडक ॲटिट्यूड स्टेट सेटिंग आहे. तुम्हाला आवडला असेल तर काय एक व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट असं नक्की कमेंट करून सांगायचं आहे. कारण की आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यामधून फक्त आपण टॉप 5 कमेंट निवडून तुम्हाला शाउटआउट देत असतो. त्यामुळे एक व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत तुम्हाला जर का आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक रेट व्हिडिओ शिकायचा असेल तर काय करायचं आहे, आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून त्या शेजारी तुम्हाला बेल आयकॉन घंटी मिळेल, ती ऑलरेडी सेट करा. म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक विषयाच्या व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळी मिळाली जाईल. आणि त्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला वेबसाईट लिंक आहे. वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळे अगदी फ्रीमध्ये मटेरियल डाउनलोड करू शकता. त्यामुळे काही विषय नाही, वेबसाईटवर जाऊन मटेरियल डाउनलोड करून घ्या. आणि त्यासोबत तुम्हाला जर का तुम्ही आपल्या अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बिंदास जॉईन करून टाका. आणि त्यासोबत तुम्हाला जर का एडिटिंग बाबतीत काय अडचण येत असेल तर बेस्ट पॉईंट म्हणजे काय, आपल्या इंस्टाला फॉलो करायचं आहे. कारण की आपण इन्स्टा एडिटिंग बाबतीत सर अडचणी सोडत असतो, स्टोरीला अपडेट होऊन कळत असतो. त्यामुळे इंस्टाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बिंदास फॉलो करा. चालवणं आपण जरा न घालवता आजच्या फुल कडक राडा ॲटिट्यूड स्टेट सेटिंगला सुरुवात करूया. त्यासोबत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेंदूती आपण आलेलो आहे. असं आपल्या चॅनल कोणी सबस्क्राईब केल्याचं पटकन सबस्क्राईब करा, एक व्हिडिओ लाईक करा. आणि त्यासोबत आपल्याला चॅटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक दिली. वेबसाईटवरून तुम्ही तिथून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर काय करायचं आहे, साईटमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स वेबसाईटवर तुम्हाला मटेरियल मिळेल, बिटमार्कची बेट मिळेल, ती इनपुट करून घ्यायची आहे. मी ती आधीच करून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करतो, डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये घेऊन चालतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अलाइट मोशनचा डाटापासून कारणास काही इंटरव्ह्यूज आलेला आहे. त्याच्यानंतर काय नाही, आपण इथे क्लिक करून नेटवर्क ऑफ आहे. त्यामुळे इथे प्रोजेक्टवरती जाऊया. प्रोजेक्टवरती गेल्यानंतर मी इथे बघू शकता बिटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन, शेक बाय प्रणव क्रिएशन. आपला जो बिटचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करूया. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 2 एक्स्ट्रा लेअर मिळेल, त्या साधी डिलीट करायचे. डिलीट केल्यानंतर फर्स्ट बिटमार्क येऊन जायचं आहे. प्लस सेकंड क्लिक करून मीडिया जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर आपलं जे मटेरियल फोल्डर आहे टॉपिंग ते ओपन करा. ओपन केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एक ऑलरेडी डायलॉगसोबत व्हिडिओ रेडी करून दिला आहे. शेक बेट बिलकुल विषय आहे, त्यामुळे काही विषय नाही. यामधलं बिट काही विशेष नाही, तुम्ही इथून अशा काही मायनस करू शकता बिट. बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर कायचं आहे, ते बिट येणारच नाही तुम्हाला, विशेष नाही त्याचं काही. त्याच्यानंतर सेकंड बिटची 1 सेकंद देऊन कट द्यायचं एक्स्ट्रा पार्ट. त्याच्यानंतर सेकंड बिटवरती यायचं आहे आणि मीडियावरती जाऊन तुम्हाला मटेरियल फोल्डरमध्ये एक इमेज असणार आहे. तो अशा प्रकारे काही व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. झूम करा. त्याच्यानंतर काय पहिला ऑप्शन द्यावा आणि अशा प्रकारे काही ते व्यवस्थितपणे ॲडजस्ट करा. ॲडजस्ट करून व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्या. तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे एक व्यवस्थितपणे खाली खेचल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला जे इमेजच्या फर्स्ट बिटमार्कवरती यायचं आहे. प्लस सेकंड क्लिक करून मीडिया जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक काय शॅडो लेअर दिसणार आहे. ती शॅडो याच्यानंतर मोठा तिसरा ऑप्शन देऊन अशा प्रकारे झूम करा. पहिल्या ऑप्शन इथे ॲडजस्ट करा. ॲडजस्ट केल्यानंतर व्हिडिओच्या लास्टला शॅडो लेअर खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर इमेजच्या फर्स्ट बिटमार्कवरती यायचं आहे. तिथून तुम्हाला काय आहे, प्लस सेकंड क्लिक करून मीडिया जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर तुम्हाला एक इमोज मिळेल, तो ॲड करा. त्याच्यानंतर मोठा तिसरा ऑप्शन देऊन थोडा काही झूम करा आणि पहिल्या ऑप्शन ॲडजस्ट करा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काही खाली खेचल्यानंतर तिसरा ऑप्शन देऊन थोडा अजून झूम करायचा आहे अशा प्रकारे काही. आणि पहिल्या ऑप्शन ते आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे व्यवस्थितपणे काही असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थितपणे अशा प्रकारे काही ॲडजस्ट करून घ्या. इथे ॲडजस्ट केल्यानंतर काय अशा प्रकारे ते खाली सेट करा. खाली सेट केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला परत इथे डायरेक्ट व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्यायची आहे.
केल्यानंतर घ्यायचं आहे परत व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, तिथे मग प्लस सेकंड करून व्हिडिओ जायचं आहे. व्हिडिओ ती गेल्यानंतर मटेरियल फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या मटेरियल फोल्डरमध्ये तुम्हाला एक बॉर्डर मिळेल, ती बॉर्डर ॲड करा, डायरेक्ट व्हिडिओच्या लास्टला लेअर खिचून घ्या. अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे इमेजला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी परत बॅक यायचं, आपला शेक बॅक प्रेसेंट लिंकमध्ये जायचं आहे. प्रेसेंट लिंकमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपला जो इमेज आहे त्याच्या लेअरची क्लिक करायचा आहे, इफेक्ट्स व्हायचं आहे, थोडं कॉपी पेस्ट करून टाकायचं. कॉपी केल्यानंतर सडनली बॅक यायचं आहे. बॅक येऊन आपल्या शेक बॅक बेटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. बेटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर याच्यामध्ये आपण जो इमेज ॲड केला आहे त्याच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट जाऊन तर पेस्ट इफेक्ट्स करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे विशाळ इफेक्ट आला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर काय यायचं म्हणून अशा प्रकारे आपला स्टेट ॲटिट्यूडचा क्रिएट झाले आहे. त्यासोबत तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्याला ॲरो क्लिक करायचा आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. म्हणून व्हिडिओ एक्सपोर्ट करायला 2 मिनिट लागेल, तर वेट करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे डेली एडिटिंगचे कंटेंट्स व्हिडिओ बघायला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे. पण फ्री मटेरियल सोबत बेल आयकॉन ऑल सेट करा, फ्री मटेरियलची नोटिफिकेशन मिळाली जाईल आणि व्हिडिओची पण नोटिफिकेशन मिळाली. ते मला नक्की ऑल सेट करा. व्हिडिओ पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओ सोबत जाऊ. जय शिवराय.